नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये आज आपण लापसी बनवणार आहे, ते पण कुकरमध्ये, ते पण साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट ही लापसी तयार होणार आहे। आणि या लापसीमध्ये मी दुधाचा वापर नाही केला आहे। चला आता बघा ही लापसी कशी बनवायची। मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की ही लापसी आपण कुकरमध्ये कशी बनवायची। कारण जेव्हा आपण ही लापसी कढईमध्ये शिजवतो तर शिजायला खूप वेळ लागतो। तर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये कुकरमध्ये लापसी कशी बनवायची ते सांगणार आहे। तर इथे हे बघा मी हा छोटा कुकर घेतलाय आणि एका साईडला मी पाणी गरम करत ठेवलंय टोपामध्ये। तर हे बघा माझा इथे कुकर गरम झालाय। त्यामध्ये मी इथे गाईचं तूप टाकणार आहे 2 चमचे। तुमच्या जवळ जे तूप असेल ते तुम्ही वापरू शकता। तर आता तुम्ही बघू शकता आपलं इथे तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी आता ती लापसी टाकणार आहे। ही मी लापसी इथे 100 ग्राम घेतली आहे, कारण मी ही लापसी 5 माणसांसाठी बनवत आहे। तर आता आपल्याला ह्याला स्लो गॅसवरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे तुपामध्ये। आता तुम्ही बघू शकता आपली लापसी इथे व्यवस्थित फ्राय होते। इथे बघा एकीकडे आपलं पाणी पण गरम झालंय। ही लापसी आपण प्रसादासाठी किंवा रोज खाण्यासाठी पण बनवू शकतो। खूपच टेस्टी आणि छान बनते। तर आता हे बघा इथे मी एक केळं घेतलंय। आता हे बघा या केळ्याचे मी छोटे छोटे पीस करून त्याच्यामध्ये टाकणार आहे। हे बघा त्याच्यामध्ये मी पूर्ण केळं टाकून घेतलंय। आता त्याला पण मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे तुपामध्ये। आता तुम्ही बघू शकता आपली ती लापसी फ्राय झालेली आहे। तर आता हे बघा त्याच्यामध्ये मी हे 1 चिमटी मीठ टाकणार आहे, कारण की आपण काही पण गोड पदार्थ बनवतो ना त्यामध्ये जरासा मिठाचा वापर केला त्याची जास्त चव वाढते। अगर तुम्ही ही लापसी प्रसादासाठी बनवत असाल त्याचा मिठाचा वापर इथे नको करू। तर आता इथे बघा मी 100 ग्राम लापसी घेतली, तर त्यामध्ये मी आता ही 50 ग्राम साखर टाकणार आहे। तुम्ही चवीनुसार तुम्हाला जेवढी साखर पाहिजे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता। आता मी त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। तर एका साईडला मी जे गरम पाणी करून ठेवलं होतं ते पण मी त्यामध्ये टाकणार आहे। मी अंदाजे इथे 2.5 ग्लास पाण्याचा वापर केलाय। तर आता आपण इथे कुकरचं झाकण लावून त्याचे 4 शिट्या काढून घ्यायचे। तर आता हे बघा इकडे मी ड्रायफ्रुट्स पण घेतले, त्याच्यामध्ये मी काजू घेतले, पिस्ता घेतलाय, मनुका घेतले आणि हे बदामचे तुकडे घेतले। जे तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडतात तुम्ही ते त्यामध्ये टाकू शकता। आता मी हे सर्वांचे बारीक बारीक थोडे तुकडे करून घेणार आहे। बघा तुम्ही बघू शकता आपल्या इथे कुकरच्या 4 शिट्या झाल्या आहेत आणि इथे माझा हा बघा कुकर पण थंड झालाय। आता हे बघा तुम्हाला मी खोलून दाखवते आपली ही लापसी व्यवस्थित तयार झाली आहे की नाही ते। हे बघा तुम्ही बघू शकता आपली इथे लापसी व्यवस्थित तयार झाली आहे। त्यामध्ये मी आता अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे। तर आता हे बघा इथे मी ड्रायफ्रुट्सचे बारीक करून घेतले ते पण मी त्यावर टाकणार आहे। तुम्हाला जेवढी लापसी पातळ पाहिजे असेल तेवढी तुम्ही पातळ बनवू शकता। तर हे बघा याच्यामध्ये मी थोडंसं ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकलं आहे आणि थोडं मी गार्निशिंगसाठी ठेवून दिले साईडला। तर आता या सर्वाला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते। तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली लापसी व्यवस्थित शिजली आहे। जर आपण हीच लापसी कढईमध्ये बनवायला गेलो असतो त्याला खूप वेळ लागला असता। ती कुकरमध्ये झटपट तयार झाली आहे फक्त 4 शिटींमध्ये। आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते की तर इथे आपली लापसी तयार झाली आहे, पण मी याच्यामध्ये दुधाचा वापर नाही केला आहे। जर तुम्हाला याच्यामध्ये दूध टाकायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दूध पण टाकू शकता। मी बिना दुधाची जी लापसी बनवली आहे। तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली।